हाय, हॅलो, नमस्कार. वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ. बऱ्याच दिवसाने मी व्हॉइस ओव्हर करते आहे व्हिडिओसाठी, कारण ओकेशन पण तसंच आहे. ते म्हणजे आपल्या सुंदर असं सणाचं, दिवाळीचं. तर ज्यावेळी तुम्ही दिवाळीसाठी साडी घेता आणि त्यावेळी तुम्हाला प्रश्न पडतो की ब्लाऊज कसा शिवायचा, तर त्यासाठी मी सुंदर असे डिझाईन्स घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण ते बघूयात. हाय, सुंदर असं आहे. तुम्ही असं वी नेक पानाचा आकार देऊन खाली नॉट लावू शकता. तसंच ब्लाऊजचा मागचा गळा जितका सुंदर असतो ना, तितकंच लूक खोलून येते. ब्लाऊजचा मागचा गळा नेहमी गोल न शिवता तुम्ही काही अशा पॅटर्नप्रमाणे शिवू शकता आणि त्याला लटकन देखील लावू शकता. सुंदर सुंदर मी असे तुम्हाला डिझाईन्स दाखवत आहे. तुम्हाला कोणती डिझाईन आवडलेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणती साडी घेतली गणपतीला त्याचं मला नक्की कमेंट करा. चला तर मग दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.